नमस्कार, माझं नाव डॉक्टर नमिता अंबिके आहे। आज आपण मूळव्याधाची शस्त्रक्रिया कशी केली जाते, किती खर्च येतो यावरती सविस्तर चर्चा करूया। मूळव्याध म्हणजे नेमकं काय हे आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे। मुख्य करून त्याच्या लक्षणांमध्ये गुदद्वाराच्या ठिकाणी सूज येते, तिथून रक्तस्राव होऊ शकतो, जळजळ होते, कधी कधी टोचल्यासारखं वाटतं आणि गुदद्वाराच्या ठिकाणी वेदना होतात। ही त्याची प्रामुख्याने लक्षणे आहेत। हिलिंग हँड्स क्लिनिकमध्ये मूळव्याधावरती आपण प्रामुख्याने 2 पद्धतींनी शस्त्रक्रिया करतो, ज्या सर्वात ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत। त्या म्हणजे लेझर आणि स्टेपलर। जेव्हा मूळव्याध हे ग्रेड 1-2 मध्ये असेल तेव्हा आपण मोस्टली लेझर शस्त्रक्रिया करतो आणि जेव्हा ते ॲडव्हान्स्ड म्हणजे 3ऱ्या किंवा 4थ्या टप्प्यात असेल तेव्हा आपण स्टेपलर सर्जरी प्रिफर करतो। या दोन्ही पद्धतीच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या प्रामुख्याने डे केअर प्रोसिजर आहेत, म्हणजेच रुग्णाला हॉस्पिटलमध्ये जास्ती दिवस थांबावं लागत नाही। जेव्हा रुग्ण सकाळी आपल्याकडे येतो तेव्हा दुपारी ही प्रोसिजर केली जाते आणि संध्याकाळी रुग्ण घरी जाऊ शकतो, चालू फिरू शकतो, नॉर्मल जेवण घेऊ शकतो, तसंच मलमूत्र विसर्जन सुद्धा नॉर्मल पद्धतीने करू शकतात। जेव्हा आपण खर्चाची माहिती जाणून घ्यायची असते तेव्हा ह्यामध्ये मल्टिपल फॅक्टर्स आपल्याला बघावे लागतात। एकतर रुग्णाला कोणती रूम हवी असेल, म्हणजे जनरल वॉर्ड, सेमी प्रायव्हेट, प्रायव्हेट, डिलक्स, त्यानुसार कॉस्ट व्हॅरी करतं। त्याचप्रमाणे आपण लेझर आणि स्टेपलर हे कोणत्या कंपनीचे वापरतो आहे, कोणत्या पद्धतीचे वापरतो आहे, त्यावरती सुद्धा कॉस्ट व्हॅरी करतं। जर तुम्हाला लेझर आणि स्टेपलर पद्धतीनेच ही शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल पण कमीत कमी खर्चात करायची असेल तर आपण लिओनार्डो लेझर न वापरून चांगल्या एका कंपनीतला लेझर वापरू शकतो। तसेच स्टेपलर हे अमेरिकन कंपनीचे न वापरून चांगल्या कंपनीचे वापरू शकतो आणि साधारणतः खर्च 80,000 ते 1 लाख पर्यंत येऊ शकतो। जर आपण सर्वात चांगल्या कंपनीचे लेझर आणि स्टेपलर म्हणजेच लिओनार्डो लेझर वापरलं आणि अमेरिकन कंपनीचे स्टेपलर्स वापरले तर मिनिमम खर्च आपला 1,20,000 ते 1,50,000 पर्यंत जाऊ शकतो। कधी कधी काही रुग्णांना मूळव्याधाबरोबर काही असोसिएटेड डिसीजेस असतात, जसं फिशर्स असू शकतात किंवा फिस्ट्युला असू शकतो, स्किन टॅग्स असू शकतात। मग जेव्हा आपल्याला मूळव्याधाबरोबर त्याची सुद्धा शस्त्रक्रिया करायची असते तेव्हा मग तो खर्च थोडा वाढू शकतो। हा आजार व त्याची शस्त्रक्रिया ही इन्शुरन्समध्ये सुद्धा कव्हर होते। तर जर तुमचा पर्सनल इन्शुरन्स असेल किंवा कॉर्पोरेट इन्शुरन्स असेल तर तुम्ही तो 100% वापरू शकता। हिलिंग हँड्स क्लिनिकमध्ये आपल्याकडे ऑलमोस्ट सगळ्या इन्शुरन्स कंपनीजची कॅशलेस फॅसिलिटी आहे। जर तुम्हाला काहीही माहिती जाणून घ्यायची असेल किंवा काही क्वेरीज असतील तुम्ही आम्हाला खालील क्रमांकावरती संपर्क साधू शकता। धन्यवाद।